आजीच्या किचन मध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण करणार आहोत बांगड्या माशाचा फ्राय। त्याचं मी तुम्हाला साहित्य सांगते। बांगडा मासा, रवा, तांदळाचं पीठ, मीठ, हळद, हिंग, मिरची पावडर, आलं लसूण पेस्ट, धना पावडर, गरम मसाला, फिश फ्राय मसाला। हे मसाले सगळे आपण एकत्र करून घेऊया। हे मसाले सगळे एकदम मिसळून घेतले, छान झालाय मसाला। मी आता माशाला लावून घेते। आपला मसाला सगळा लावून झालेला माशाला मी याला 15 मिनिटं असं ठेवून देणार। रवा 2 चमचे घेते मी, तांदळाचं पीठ, आपण त्याच्यात मीठ घातलेलं पण वरून या पिठासाठी थोडंसं घालायचं चवीपुरतं, मिरची पावडर थोडीशीच। आता हा मासा मी बाजूला सरकून घेते, हे सगळे एकत्र करते। रवा आणि तांदळाचं पीठ मिसळून घेतलेलं मी या माशाला चोळून घेते। रवा आणि तांदळाचं मिश्रण लावून झालेले तवा मी गरम करायला ठेवलेला आहे, त्याच्यावर तेल टाकते। तेल आपलं तापलेलं आहे, मी त्याच्यावर हा मासा ठेवून देते। 10 मिनिटं मी खालच्या बाजूने भाजून घेते। आपले 10 मिनिटं झालेले आहेत, आपण पलटे करून घेऊया। पलटे करून बघूया। आपली आजची रेसिपी तयार आहे, तुम्ही घरी करा, खा आणि मला नक्की सांगा। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा।